Yes, we are live. स्टार्ट. सर्वांना जय भीम. मी स्वर्णमाला मस्के. आज आपण 14 फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं जगभरामध्ये जो काही दिवस साजरा होतो, प्रेम दिवस, त्या दिवसाच्या निमित्तानं एक प्रेमावरची चर्चा अपेक्षित आहे, ठेवली आहे. त्या चर्चेच्या निमित्तानं आपण प्रेमावर बोलू काही. जात पितृसत्ता आणि प्रेमाचं राजकारण या विषयाला अनुषंगून चर्चा घेतो. या चर्चेसाठी महत्त्वाच्या आपल्याला जे काही स्पीकर गेस्ट लाभलेले आहेत त्या डॉक्टर स्वाती कांबळे. डॉक्टर स्वाती कांबळे ह्या जिनिव्हा विद्यापीठ स्वित्झर्लंड येथून आहेत. मी त्यांचा थोडक्यात परिचय करून देण्याचा प्रयत्न करते. स्वाती कांबळे इज अन इंडिपेंडंट इंटरसेक्शनलिस्ट फेमिनिस्ट researcher, activist. Her research broadly focus on human rights and social justice movements, decolonization and intersectionality. She has a PhD in socio-economic from the Faculty of Social Science at the University of Geneva. Her research focused on the political mobilization of India, caste-affected, caste-oppressed communities, their moment, history, and how this movement has shaped oppressed caste women activists into the agent of changes. हा स्वातीचा अगदी छोटा परिचय आहे, परंतु आपल्याला त्यांच्या व्याख्यानाच्या किंवा त्यांच्या स्पीचच्या माध्यमातून आपल्याला त्यांची अजून माहिती होईल, त्यांच्याबद्दलचं या विषयातून आपल्याला मार्गदर्शन भेटेल. खरं तर भारतामध्ये आणि भारताच्या कंटेंटमध्ये किंवा जगाच्या कंटेंटमध्ये आपण पाहतोय की खूप साऱ्या गोष्टी प्रेमावर लिहिल्या गेल्यात, बोलल्या गेल्यात. आतापर्यंतचं खूप सारं साहित्य प्रेमावर लिहिल्या गेलेलं आहे. तरी पण आज आपल्याला तितक्याच उत्सुकतेनं प्रेमाबद्दल आपण जाणतो, ऐकतो आणि सगळं डायलॉग ठेवतो. मला वाटतं की या दिवसाच्या निमित्तानं सगळ्यांनाच उत्सुकता असते की आजही प्रेमावर बोलावं. त्या निमित्तानंच आपण हे व्याख्यान आयोजित केलेलं आहे. मी खूप वेळ न घेता आजच्या ज्या काही स्पीकर आहेत डॉक्टर स्वाती कांबळे यांना विनंती करते की त्यांनी आपल्या विषयाची मांडणी करावी. थँक्यू स्वर्णमाला. एकदा फक्त कन्फर्म करून घेते की माझा आवाज व्यवस्थित सर्वांना पोहोचतोय. आमच्यापर्यंत तर येतोय, बट सारथी तुला क्लिअर येतोय स्वातीचा आवाज? थँक्यू. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय ज्योती सावित्री, हुल जोहार आणि सतरंगी सलाम. स्वर्णमाला, थँक्यू इंट्रोडक्शन बद्दल. आरती आणि तुम्ही दोघी आणि हे जे कलेक्टिव्ह सत्यशोधक सर्कल आहे त्या इन्व्हिटेशन बद्दल, बोलण्याच्या इन्व्हिटेशन बद्दल खूप खूप धन्यवाद. आरती सोबत तर असे बरेचसे डायलॉग्स झालेले आहेत आणि म्हणजे आजच्या विषयावर बोलताना मला एक गोष्ट सांगावीशी वाटेल की प्रेमावरती, जसा स्वर्णमाला तू म्हटलीस की बरचसं साहित्य आहे, बरेचशा मूवीज बनलेल्या आहेत, म्हणजे जसं काही जग इज रिव्हॉल्विंग अराउंड लव्ह, पण ती एक व्हेरी नॅरो कॉन्सेप्ट ऑफ लव्ह. म्हणजे प्रेम ज्या सिरियसनेसने प्रेमावरती बोलणं गरजेचं आहे, रॅडिकल प्रेमावरती बोलणं गरजेचं आहे, हे आपल्या समाजात किंवा जगभरातही अजूनही त्या कॉन्व्हर्सेशन लॅकिंग आहेत. तर जरी आपण प्रेमावरती खूप पॉम्पसली बोलतो, रोमॅन्टिक लव्हच्या इमेज बद्दल, लव्ह जे की तुम्ही अगदी त्याच्यामध्ये झोकून जाता, तुम्हाला स्वत्व विसरून जाता आणि त्यामध्ये मग सगळं एव्हरीथिंग इज फेअर इन लव्ह अँड वॉर अशा टाईप्सच्या ज्या संकल्पना आहेत, लव्ह इज ब्लाइंड, ह्या ज्या संकल्पना आहेत, ह्या पद्धतीचं प्रेम जे फार मिसगाइडेड प्रेम आहे, जे आपण लहानपणापासून ऐकतो. आणि जर आपण इंडियन कॉन्टेक्स्टमध्ये त्या प्रेमाचा जर पाहिला तर त्याच्यामध्ये ह्या रोमॅन्टिक लव्ह जे पुस्तकातून, कवितेतून, पिक्चर्समधून, फिल्म्समधून आपल्याला दिसलं जातं, आर्ट फॉर्ममधूनही दाखवलं जातं, त्याचं आणि आपली सामाजिक रियालिटी जी आहे, जी जाती आणि पितृसत्ताक संस्कृतीने इतकी पूर्णपणे जखडलेली आहे, धार्मिक राजकारणाने इतकी जखडलेली आहे, त्याच्यामध्ये प्रेमाचं राजकारण हे आजच्यावरती चर्चा तर होतच नाही, म्हणजे फारच नेग्लिजिबल. त्यामुळे दिस इज अन वेलकम एफर्ट. आय एम
रिअली कॉंग्रॅच्युलेटिंग की तुम्ही अशा क्रिटिकल पद्धतीने प्रेमावरती चर्चा करण्याचं ठरवलं आणि त्या अनुषंगाने मलाही मग त्याच्यावरती रिफ्लेक्शन करता आलं. कारण कोणत्याही म्हणजे आय डोंट नो व्हॉट रिझन बट आय हॅव नॉट डेल्व्ड इन टू रिसर्चिंग लव्ह. आतापर्यंत मी संशोधन प्रेमावरती संशोधन केलं नव्हतं, पण त्याचा एक छोटासा म्हणजे संधी मिळाली आता ह्या. आणि मी हे जे आता सध्याचं आपलं चर्चासत्र आहे त्याच्यामध्ये 3 मुद्द्यांवरती हात घालणार आहे. 3 सुटसुटीत मुद्दे ठरवले मी आणि मग नंतर आपण चर्चा करून आणि क्वेश्चन्स मधून पुढे आणखी डीपली बोलू शकतो. तर पहिला मुद्दा असा आहे की म्हणजे आपल्या देशातली जी पितृसत्ताक संस्कृती आहे आणि जात आहे, अ, ज्याला आपण ब्राह्मनिकल पेट्रियार्की म्हणू, त्या पेट्रियार्कीच्या अनुषंगाने प्रेम आणि लॅक ऑफ प्रेम जे आहे त्याच्यावरती मी संक्षेपात बोलेन. कशा पद्धतीने सोशल कंट्रोल होतो, सोशल कंट्रोल स्पेसिफिकली महिलांच्या सेक्शुअलिटीचा, आणि कशा पद्धतीने हेट्रोनॉर्मेटिव्ह प्रेमाचा, कास्ट बाउंड प्रेमाचा इम्पोजिशन समाजावरती आहे. आणि त्या पद्धतीनेच आपले हे जे फिल्म इंडस्ट्री आहे, जिथे की क्लासवरती कॉन्व्हर्सेशन होईल पण जातीवरती कॉन्व्हर्सेशन हे हल्लीच्या कालावधीमध्ये आपल्या समाजातील फिल्म मेकर्स आहे यांच्या एफर्ट्समुळे यायला सुरुवात झालेली आहे. त्याआधी जातीवरती आणि प्रेमावरती कॉन्व्हर्सेशन फिल्म्समध्येही नव्हतं. तर ते एक संक्षेपाने बोलेन. दुसरं की आहे जिथे मी आफ्रिकन अमेरिकन ब्लॅक फेमिनिस्ट स्कॉलर जे आहेत, रायटर्स आहेत, बेल हुक्स यांनी प्रेम ॲज अ रॅडिकल टूल फॉर ट्रान्सफॉर्मेशन आणि सॉलिडॅरिटी यावरती फार छानपैकी लिखाण केलेलं आहे. त्यांचं पुस्तक आहे ऑल अबाउट लव्ह, ज्यावरती त्या इंडिव्हिज्युअल लव्ह पासून आणि प्रेम अशी फिलिंग असते, प्रेम जी अनकंट्रोलेबल हेल्पलेस फिलिंग असते, त्या फिलिंगच्या बियॉन्ड जाऊन इंटेन्शनल आणि ऍक्शन प्रॅक्टिस ओरिएंटेड लव्ह, जे आरती मगाशी म्हणाली, त्या प्रेमाच्या संकल्पनेवरती त्यांनी फार जोर दिलेला आहे. आणि त्यांचंच आणखी एक असं एसे आहे ज्या एसेमध्ये त्या प्रेम ॲज अ टूल फॉर फ्रीडम यावरती फार ठामपणे बोलतात, फार ठोसून बोलतात. आणि तिथे त्या आयडिया अनपॅक करतात की कशा पद्धतीने माझा फ्रीडम, माझा इंडिव्हिज्युअल फ्रीडम, माझ्या इंडिव्हिज्युअल कम्युनिटीचा फ्रीडम हा टाईड टू ऑल द अदर डिफरंट ऑप्रेस्ड कम्युनिटीजचे फ्रीडम. मग जेव्हा आपण जे पॉलिटिकल डॉमिनेशन्स आहेत जगभरातले, मग ते रेसिझम असेल, कास्टिझम असेल, सेक्सिस्ट डॉमिनेशन असेल, इम्पिरियलिस्ट डॉमिनेशन असेल, कोलोनियल डॉमिनेशन आहे, या सगळ्या डॉमिनेशन्सचा कसा कनेक्शन आहे. आणि आपण वी कांट टॉक अबाउट ओनली वन डॉमिनेशन, आपलं इंडिव्हिज्युअल फ्रीडम, विदाउट टॉकिंग अबाउट अदर्स फ्रीडम. आणि त्यासाठी आपल्याला रॅडिकल प्रेमाचा, कंपॅशनचा, क्रिटिकल प्रेमाचा कसा टूल म्हणून वापर करता येईल. कारण त्या असेही म्हणतात की जे प्रोग्रेसिव्ह लेफ्टिस्ट सर्कल्स आहेत त्यांच्या अमेरिकन कॉन्टेक्स्टमध्ये आणि आपल्या भारतीय कॉन्टेक्स्टमध्येही प्रोग्रेसिव्ह लिबरल सर्कल्समध्ये प्रेमाला असं रॅडिकल ट्रान्सफॉर्मेटिव्ह टूल म्हणून पाहिलंच जात नाहीये. तर ते का असं होतं? का प्रेमाला फक्त रोमॅन्टिक आणि विशी समथिंग नाईव्ह असं पकडलं जातं? हा हालाकी आय डोंट नो द मराठी वर्ड फॉर दिस. लव्ह एथिक्स वरती त्यांची एक संकल्पना आहे, ज्यावरतीही मला वाटतं फार फार इम्पॉर्टंट आहे बोलणं. आणि कन्क्लूड करेन बुद्धिस्ट कंपॅशनच्या प्रेम ॲज कंपॅशन ह्या संकल्पनेतून. तर पहिल्यांदा बोलायचं झालं तर वी नो डॉक्टर आंबेडकर यांनी फार म्हणजे 1916 साली कास्ट इन इंडिया, देअर मेकॅनिझम्स, जेनेसिस अँड डेव्हलपमेंटवर असा एसे लिहिला. आणि ह्या एसेमध्ये ते फार ठोसून सांगतात की जे एंडोगॅमी म्हणजे इंटरकास्ट मॅरेजेसना नाकारणं हे जातीचं कसं बेसिस आहे. जातीचंच बेसिस नाहीये तर महिलांच्या सेक्शुअलिटीचं, लैंगिकतेचं
कंट्रोल आहे. आणि कशासाठी केलं जातं तर प्युरिटी ऑफ कास्ट. तर त्या एसे पासून ते आजपर्यंत आपण पाहत आलेलो आहोत की ती सोशल सिस्टीम जिथे की कास्ट डॉमिनेशन आणि पितृसत्ताक संस्कृती दोघे हातात हात घालून इतका कंट्रोल करतात की आपल्या भारतामध्ये, आणि आय एम टेकिंग अ रेफरन्स फ्रॉम तेजस हरड यांचं 2016चं खूप छान लिखाण आहे, वॉन्ट टू एंड द कास्ट सिस्टम मॅरी फॉर लव्ह. ह्या लिखाणामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की इंडियाज ह्युमन डेव्हलपमेंट सर्व्हे जो करण्यात आला होता, कदाचित 2016 मध्ये झाला असावा तो सर्वे, म्हणजे 8 वर्षांपूर्वी, जो की नॅशनल काउन्सिल फॉर अप्लाइड इकॉनॉमिक रिसर्च आणि युनिव्हर्सिटी ऑफ मेरीलँड यांच्या कोलॅबोरेशन मध्ये झालेला आहे. त्यामध्ये असं दाखवलं जाते की आपल्या भारतामध्ये 5% मॅरेजेस आर इंटरकास्ट मॅरेजेस. त्याचबरोबर आपण जर स्टॅटिस्टिक्स पाहिले कास्ट अट्रॉसिटीजचे, ज्यांना ऑनर किलिंग म्हटलं जातं, पण ते जर तुम्ही सोशल नॉर्म्सना, जातीच्या आणि पेट्रियार्कीच्या सोशल नॉर्म्सना ट्रान्सग्रेस करून जातीबाहेर किंवा धर्माबाहेर लग्न करण्याचा, प्रेम शोधण्याचा प्रयत्न केलात, तर तुमच्यावरती होणारे जे अन्याय अत्याचार आहेत, किलिंग्ज आहेत तरुणांच्या, ह्याचे आपल्याकडे रोजमर्राचे रेफरन्सेस आहेत. रुटीनली आपल्याकडे अशा पद्धतीचे आर्टिकल्स येतील जिथे की अशा पद्धतीच्या किलिंग्स झालेल्या आहेत तरुणांच्या. तर एका बाजूला तुम्ही पाहता की रोमॅन्टिक लव्हचा खूप असा बाजार आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इवन ऑन व्हॅलेंटाईन्स डे ज्या पद्धतीच्या डॉमिनंट हिंदुत्ववादी संस्था आहेत, ह्या कशा पद्धतीने 14 फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी तरुणांचं पुलिसिंग करतात, कशा पद्धतीने त्यांना मारहाण केली जाते. मग ते कुठल्या कुठल्या लोकेशन्सवरती, मुंबईसारख्या बँडस्टँड्सच्या लोकेशनमध्ये असतील, पार्क्समध्ये असतील, केरळामध्ये आता काही महिला झाडू घेऊन बीचेसवरती तरुणांना त्यांची सफाई कोट अनकोट करण्याचा प्रयत्न करत होत्या. तर हे जे सोशल कंट्रोल आहे, जे एल्डर्स ऑफ द कम्युनिटीज आहेत, जे की कॅरियर्स ऑफ दिस कास्ट अँड पेट्रियार्की आहेत, ते किती इफेक्टिव्हली करत आहेत. आणि मग ह्या इफेक्टिव्ह सोशल कंट्रोलचा जो रिझल्ट आहे, इफ ओनली 5% पीपल आर trying to transgress. So how does that transgression not count as radical? I think that should be something that we need to understand as a society, that it's not an empty or a small statement that Ambedkar made back in the days ki intercaste marriage would be a threat to caste system, and it would be. त्याचे लिमिट्सही आहेत, कारण आपण पाहतो आहोत की आंतरजातीय लग्न झाल्यानंतरही ज्या पद्धतीचे जातीचे नेगोसिएशन पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महिलांना करावे लागतात, ते त्याच्यावरती एक वेगळं कॉन्व्हर्सेशन असावं लागेल. पण फ्रॉम द गेट गो जर आपण ही आयडिया लक्षात धरतो आहोत की इफ यू वॉन्ट लव्ह एज अ रॅडिकल टूल, अँड इन इंडियन कॉन्टेक्स्ट जातीय व्यवस्थेला हल्ला करणारं टूल, तर marry for love. And this is the message of Tejas Harad that I will reiterate in Indian context. Now, moving to the global context and connecting it with our Indian oppressive system, बेल हुक्स ज्यांनी हे बुक लिहिलेलं आहे ऑल अबाउट लव्ह, त्याच्यामध्ये त्या म्हणतात की हाऊ डू डज वन डिफाईन लव्ह. आपल्याला असं रुटीनली सांगितलं जातं की प्रेम ही अशी संकल्पना आहे जी दोन व्यक्तींमध्ये, आणि पितृसत्ताक संस्कृतीमध्ये त्या दोन व्यक्ती ज्या स्त्री आणि पुरुष असतील, म्हणजे हेट्रोनॉर्मेटिव्ह लव्ह, त्या एकमेकांना कम्प्लीट करतात. यू आर हाफ अँड युअर अदर हाफ विल कम्प्लीट यू. म्हणजे फ्रॉम द गेट गो तुमच्या स्वत्वाला पूर्णत्वच नाहीये. तुमचं स्वत्व हे अर्ध आहे. ही जी संकल्पना आहे त्यामध्ये यू डोंट गेट चान्स और ऑपॉर्च्युनिटी टू रिफ्लेक्ट ऑन व्हॉट इज युअर स्वत्व. काय आहे तुमचं स्वत्व, तुम्ही कोण आहात, तुमचे कशाचे बनलेले आहात. ह्या कॉन्व्हर्सेशन्स ना क्रिटिकली यू आर नॉट गिव्हन दॅट ऑपॉर्च्युनिटी टू लुक ॲट युअर सेल्फ.
कारण प्रेम करायचं आहे, प्रेमात पडायचं आहे. आणि मग त्या सोशल नॉर्म्स मध्ये द गर्ल हॅज टू बी सबमिसिव्ह, शी हॅज टू बी द परफेक्ट कॅरिकेचर ऑफ दॅट डोसाईल कॅरेक्टर. आणि मग ते जातीच्या कॉन्टेक्स्ट मधून तुम्ही परत पाहिलं, पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये पाहिलंच तर तिला 10 लिस्ट तिला कम्प्लीट कराव्या लागतात. आणि जातीच्या कंगोऱ्यातून पाहिलं तर इफ शी इज टू असर्टिव्ह शी इज प्रॉमिस्क्युअर. लुक ॲट द रेने ऑफ द film of Paranjita. Renee, who is very assertive about herself, her caste, and her sexuality, becomes a promiscuous girl. Hmm? She is sleeping around. अशा पद्धतीने. मग जर तुम्ही त्या जातीच्या त्या तबक्यामधून येत असाल तर यू आर ऑलरेडी कन्सिडर्ड समवन हु इज इझी टू गेट. मग ते रोमॅन्टिक लव्ह तर त्या कॉन्टेक्स्ट मध्ये अप्लाय होत नाही. रोमॅन्टिक लव्ह साठी आणि लव्हचं पुन्हा ते सस्टेन्ड लव्ह म्हणजे लॉंगिट्युडनल लव्ह जे की अल्टिमेटली विल रिझल्ट इन टू मॅरेज, ते लव्ह साठी वी विल चूज फ्रॉम आवर ओन कास्ट. वी विल चूज समवन दॅट कॅन फिट इन टू माय फॅमिली ब्रॅकेट, इन टू माय फॅमिलीच्या चौकटीमध्ये. तर जर पुन्हा बेल हुक्सकडे आल्यानंतर त्या म्हणतात की दीज आर फ्लॉड आयडिओलॉजीज. हे मिसगाइडेड आयडिया ऑफ लव्ह आहे. आणि ह्या मिसगाइडेड आयडियामुळे आणि त्याचं कॉम्बिनेशन इंटरसेक्शनल ह्या ज्या दुसऱ्या पॉलिटिकल डॉमिनेशन आहे त्यांच्याशी केलं तर यू कॅन बी मॅनिप्युलेटेड. पीपल आर गेटिंग अब्युज्ड, पीपल आर गेटिंग युज्ड, कारण लव्ह इज मिसगाइडेड. आणि हे जेव्हा मिसगाइडिंग होते तेव्हा वी आर नॉट लुक्ड ॲट ॲज एजंट्स हु हॅव इंटेन्शन्स. आणि प्रेम जर भावना असेल, प्रेम जर हेल्पलेस रोमॅन्टिक फॉलिंग असेल, पडणं असेल, तर त्या पडण्यातून बाहेर पडणं हेही तितकंच इझी विदाउट रिस्पॉन्सिबिलिटी. मग ते कास्ट कॉन्टेक्स्ट मध्ये पाहिलं, मग ते मास्क्युलिनिटीच्या कॉन्टेक्स्ट मधून पाहिलं की आता माझ्या मनामध्ये प्रेम राहिलेलं नाही, आय एम गोइंग टू गेट आउट ऑफ इट. आणि मग ते मॉडर्निटीच्या लेन्समधून या वी कॅन कम इन अँड गो आउट. But what are the consequences of this unintentional action beyond yourself? That leads to that abusive, toxic relationship. No, it's a combination, fatal combination. So, what she talks about is we need to change our perspective. We shouldn't think of love as feeling, but love as a deliberate, continuous action. Continuous action because what happens in this romantic idea of love, मार्केट प्लेस ऑफ लव्ह, बाजार प्रेमाचा, त्याच्यामध्ये यू आर आस्क्ड टू पुट आउट युअर सेल्फ इन अ सर्टन वे. मग आत्ताच्या करंट कॉन्टेक्स्ट मध्ये आपण टिंडर पाहूयात, आताच्या करंट कॉन्टेक्स्ट मध्ये डेटिंगचे ट्रेंड्स पाहूयात, कोणत्या पद्धतीचे फोटोज पाठवले जातात, कोणत्या पद्धतीने यू आर मॅनिक्युअरिंग युअर सेल्फ, यू आर पुटिंग युअर बेस्ट फूट फॉरवर्ड. You are presenting yourself, a fraction of yourself, not a honest, complete, flawed yourself. And it's also very gender, it's also very casteist. You will see upper caste people flaunting their caste in subtle and not so subtle ways. So that normalization of lying and dishonesty is also something very problematic. It is not love. So there is, this idea that helpless, mystical love will happen is absolving one of responsibility and of especially preventing people of, thinking of love as work and commitment. That you wake up every single day and you're working on that relationship on individual level, and we will move towards community as well. But it is an intentional work and commitment that requires a sort of giving from you. But in a caste context, it's also how much you're giving. You have to also be assertive of, are you losing yourself? तुझं स्वत्व. तर ते नेगोसिएशन आहे, ते एक पद्धतीचं टग ऑफ वॉर आहे, बॅलन्स आहे. बट लव्ह इज अन ऍक्शन we must intentionally take, is the idea that I take away from bell hooks.
And she says that we must take a hard look at ourselves. We need to know ourselves. We need to critically know ourselves, who we are and what we have to give. But in Indian context, I would say, for the, you know, women out there from our community, that we need to be honest with ourselves of what we also want. Yeah? Not to fall for that fairy tale fantasy, and not look at this pompous idea of love, because love is not only that, as I said before. It takes real time, trust, mutual commitment, and mutual growth. We can't just say, okay, I don't see a growth happening in this relationship, I need to move out. There should be a commitment to growing together. आणि ह्या growing together ला what is impediment? What is impediment is traditional gendered role, traditional caste roles. First of all, you can't even enter into a relationship with these traditional roles. But the moment you enter, you see the equation changing. So how do we also, take a hard look at the systems of oppression that are around us? So individual love is not void of politics, is not void of the larger politics around us. That's also something that we need to really take a hard look at and discuss. So now I will move towards the essay that Bell Hooks wrote, and which is Love as a Practice of Freedom. And here she's talking beyond, again, an individual, because she's talking about individual communities, communities that are racialized, communities that are casteized in our context, the imperialism, the sexism, the politics of domination that prevents us from taking love as ethical love. She's referencing black movements, and she's referencing middle class white women's movement, jite ki she said, I was always puzzled ki black men who were leaders, who are so passionately talking about racism and racial domination, are completely ignoring the fact that there is a kind of masculinity that is affecting the women within the community. And middle class white women who are committed towards gendered, politics, feminist politics, completely overlook the racial. And that puzzled her, because she thought that if you are to attack the political domination, you need to think all the systems of oppression as interrelated. And for that, she says, take love as a practice of freedom, take love as a tool for freedom. And that will make sure that we understand the interdependence of our each other's freedom, our social justices. And this message I want to also reiterate आपल्या भारतीय कॉन्टेक्स्ट मध्ये, आपल्या दलित बहुजन विमुक्त चळवळींमध्ये, सत्यशोधक चळवळीमध्ये, कारण आपण ही भारतीय सॉलिडॅरिटी, जी आपल्या ऑप्रेस्ड कम्युनिटीजची सॉलिडॅरिटी आहे, त्या सॉलिडॅरिटीवरती फार हार्ड लुक घेणं गरजेचं आहे. कारण तो हार्ड लुक कशा पद्धतीने घेणं गरजेचं आहे की प्रेम, लव्ह, करुणा, कंपॅशन हीच आपल्याला, हे आपलं एंड गोल असणार आहे. आणि ह्याच्यातूनच, ह्या सॉलिडॅरिटी मधूनच आपल्या सगळ्यांचा सोशल जस्टिस आणि फ्रीडम एन्श्योर होणार आहे. हे जर आपण ॲज अ मुवमेंट, ॲज अ रॅडिकल स्पेस, ॲज अ रेव्होल्युशन स्पेस इंटरनलाइज केलं, तर आपण त्या प्रेमाचा टूल म्हणून खूप इफेक्टिव्हली वापर करू शकतो. आपली इंडिव्हिज्युअल क्वेस्ट ऑफ फ्रीडम ही, it will take us only so far. It will not take us very far. We know the flaws of it. We know how relationships are, allyships are built, solidarities are built and broken. How there are, grief that we have not, anger that we've not discussed. There is the masculinity prevents that, the casteism prevents that, the hurts prevent that. We need to come sit together collectively and create a pathway for this ethics of love. And I think Bell Hooks very, very intentionally and very interestingly writes about the political decolonization of the internalized hatred that our communities feel for ourselves. म्हणजे
in the end, it's also self-love that will make us, get out of this self-hatred of our own self, or of our communities, जो की आपण आपल्या दुसऱ्या कम्युनिटी मेंबर्स वरती रिफ्लेक्ट करतो. We are still internalized with these colonial, casteist, brahminical, patriarchal ways, and that will take critical awareness. It's almost like meditation for us to go move beyond from that. And again, reiterating, love is, compassion is the tool for this. um, Towards the end, I just want to reiterate again कि we need to look at world beyond ourselves, and we need to foster genuine commitment to freedom, be it from our individual uh, personal sphere of love relationship to freedom and justice for all. Hmm? Our end goal should be building our beloved community, in the words of bell hooks, in the words of Buddha, compassion, karuna. So I think I will stop here. We can delve into discussion around, our own personal journeys, discovering love, discovering self, losing self, and everything. Thank you so much for this opportunity again. Swarnamala, you're muted. थँक्यू स्वाती. खूप महत्वाची मांडणी तू या सगळ्या चर्चेदरम्यान केलेली आहे. मी खरं तर आले तेव्हा गोंधळलेली होते. गोंधळलेली या अर्थानं की जस्ट मी विद्यापीठातून येत होते आणि अ, आमच्या विद्यापीठामध्ये 50 ते 60 लोकं आत्ताच जस्ट भगवे कपडे आणि तोंडाला बांधून येताना मी समोरून गाडीवर येताना दिसले आणि त्यांच्या हातात काठ्या, लाठ्या आणि ते सगळं आम्ही बघत होतो. आणि एकदम घाबरून गेले, की म्हणजे मी सकाळीच मुलांना सांगत होते, की आपल्या विद्यापीठामध्ये असं काही होत नाही. म्हणजे क्लासमध्ये गेले तेव्हा विद्यार्थी म्हणत होते, "मॅडम प्रेमावर आज प्रेमाचा दिवस आहे, तुम्ही काय सांगाल?" सो मी त्यांना ज्या पद्धतीनं बोलले होते कॉन्फिडन्सली, की "येस, तुम्ही सेलिब्रेट करा, प्रेम वाटत जायचं, देत जायचं आणि असं काही होणार नाही आपल्या विद्यापीठात." सो तेच माझं इतकं हे असणं, कॉन्फिडन्स असणं, हे 2-4 तासात आत्ताच्या वातावरणात परत मलाच वाटायला लागलं, की हे असं जेवढं मी विश्वासानं विद्यापीठाविषयी बोलत होते, ते तेवढं राहिलं नाही. कारण ही पहिलीच घटना विद्यापीठामध्ये कदाचित झाली आहे, पण वातावरण असं घाबरवणारं होतं. मला असं वाटतं, की आपण ज्या परिसरात राहतो तिथं एक तर सेल्फ सेल्फ डाऊटच खूप असतात, की इन्फेरियर कॉम्प्लेक्स, की आपण प्रेम करतोच, करू शकतोच का नाही? किंवा आपल्याला ती फ्रीडम आहेच का नाही? आपण ज्या वातावरणात राहतो, ज्या मुला-मुलींशी मी गप्पा मारते, तर त्यांचं असं म्हणणं असतं, की आपल्याला शिक्षण भेटतंय तेच खूप फ्रीडम आहे. तर आपण प्रेमाच्या गोष्टी करूच शकत नाही. ती आपली जबाबदारी नाहीये किंवा आपण त्याच्यावर बोलूही शकत नाही. तर हा एक हे येतो. त्याच्यात त्यांना वाटतं, की कुटुंबाने आपल्याला शिक्षण देणं ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि ते पॉलिटिक्स त्यांना लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट हे सगळं सेल्फ डाऊट, कुटुंब, फॅमिली, त्यांचे मोरॅलिटीचे त्यांच्या पुढे असलेले निकष आणि शेवटी मी जे आज बघत होते, की स्टेट म्हणजे विद्यापीठासारख्या एखाद्या बाबासाहेबांचं नाव असलेल्या विद्यापीठामध्ये अचानक कुणीतरी येतं आणि आजचा दिवस ज्या म्हणजे ही इन्स्टिट्यूट सगळ्यात मोठी इन्स्टिट्यूट असते विद्यापीठ आणि तिथं सहजपणे आपण आपल्या कल्पना, आपले मतं मांडून आम्ही कित्येक दिवस साजरे करतो, सगळ्या गोष्टी साजऱ्या करतो. त्या पद्धतीनं स्टेट नाही, पण अशा काही प्रवृत्ती येतात आणि हा सगळा एक डॉमिनन्स किंवा वातावरण प्रदूषित करतात. तर निश्चितच मला असं वाटतं, की सेल्फ डाऊट, कुटुंब किंवा अशा प्रवृत्ती ह्या सगळ्या गोष्टीतून आपण भारतामध्ये असलेली प्रेमाची संकल्पना मुलींसाठी वाटते तेवढी सोपी नाहीये. आणि मी ज्या प्रदेशात राहते, मराठवाड्यासारख्या प्रदेशात, तिथं तर प्रेम ही खूप कुजबजून बोलायची गोष्ट आहे. अगदी खूप जसं आपण चर्चा करतो त्या पद्धतीची चर्चा या स्पेसेसमध्ये होत नाहीये. तर सगळ्यांसाठी ही थोडीशी मला वाटतं, की सहज होणारी प्रोसेस पाहिजे. आय नो की इट्स ऑल अबाउट पॉलिटिक्स परंतु सहज होणं हे गरजेचं आहे. तर मी आरतीला रिक्वेस्ट करते, की
कुणाचे काही प्रश्न असतील तर आपण घेऊया का? हॅलो. ऍक्च्युली माझेच काही प्रश्न आहेत. ओके. सगळ्यात पहिले तर तुम्हा दोघींना थँक्यू आणि हॅपी व्हॅलेंटाईन डे. तर आता जसं स्वाती ने सांगितलं की कास्ट पेट्रियार्कल सोसायटीमध्ये वुमेनची सेक्शुअलिटी कंट्रोल केली जाते. ब्राह्मणिकल पेट्रियार्की वुमेनची सेक्शुअलिटी कंट्रोल करत असते आणि या सगळ्यांचा परिणाम जे लव्ह रिलेशनशिप आहेत त्यावरती होत असतो. तर आपल्या ऑडियन्सना आणखी याची उकल करून सांगायला झालं की ही सेक्शुअलिटी कशी कंट्रोल केली जाते. तुम्ही दोघी ही याचा आन्सर देऊ शकता आणि ती कशासाठी कंट्रोल केली जाते. जर बाबासाहेबांचा तो एसे पाहिलात ना, त्या एसे मध्ये तुम्हाला बाबासाहेब एक थिसिस मांडतात की एंडोगॅमी कसं द मोस्ट इम्पॉर्टंट टेनेट कॅरेक्टरिस्टिक कास्टचं आहे. एंडोगामी बिईंग जातीच्याच मध्ये लग्न होणं, फक्त जातीमध्ये. तर त्यांची थिअरी थिसिस असं होतं की जर तुम्ही भारतीय रिच्युअल संस्कृतीचे काही ट्रेडिशन्स पाहिले, मग ती सती व्यवस्था असेल, मग ती विडो ची जी हे केली जाते, विडोजना सेक्लूड केलं जातं हे असेल, किंवा चाइल्ड मॅरेज, ह्या 3 गोष्टी त्यांनी एक्झाम्पल म्हणून घेतल्या. त्या एक्झाम्पल घेण्याचं कारण असं होतं की ते म्हणे की जेव्हा एका सोसायटीमध्ये असं ठरलं जातं, डॉमिनंट कम्युनिटीज ठरवतात की आपल्याला अशा पद्धतीची हायरार्की निर्माण आहे. आय एम सेइंग दिस एकदम कोलोकियल शब्दांमध्ये, एकदम सिंपल शब्दांमध्ये. इफ यू वॉन्ट academic reference, read that's very interesting theory that's important. तर सरप्लस मॅन आणि वुमनची ती संकल्पना ते सांगतात. तर कुठल्याही संस्कृतीमध्ये समाजामध्ये जर आपण म्हटलं की इक्वल अमाऊंट ऑफ मेन अँड वुमेन आर देअर, एका समसंख्येचे पुरुष आणि स्त्री त्या समाजामध्ये असतील, तर तो समाज कशा पद्धतीने आपली इंटरमिंगलिंग मॅरेज सेटअप करतो, जर त्यांना ते एंडोगॅमस पद्धतीने करायचं असेल. तर जेव्हा त्यांना ही एंडोगॅमी ऍडमिनिस्टर करायची होती, त्या कालावधीमध्ये मग व्हॉट विल यू डू इफ मॅरेजेबल कपल्समध्ये पुरुषाचं मरण होतं, मग ती स्त्री विदाउट मॅन आहे, कारण एव्हरीबडी एल्स हॅज कॉपी लाईक हॅज अ कपल, इज अ कपल. यू कांट ट्रान्सग्रेस फ्रॉम युअर कास्ट, कारण आपल्याला एंडोकॅमी मेंटेन करायचे. That woman can't go outside of her caste and marry a man of her desire, because we want that ती जी लॅडरची जी कंपार्टमेंट आहे ते वॉटर टाईट करायचं आहे. तर मग त्या कॉन्टेक्स्टमध्ये तुम्ही असं रिच्युअल तयार करा की जिथे त्या वुमनला डिस्पोज ऑफ केलं जाईल. आणि हे पण येतं पितृसत्ताक संस्कृतीमधूनच की त्या महिलेला डिस्पोज ऑफ करणं फार इझी होऊन जातं, नाही की पुरुषाला. तर पुरुष मरण पावल्यानंतर त्याच्या पाठीमागे तुझं हे स्वत्व अर्पण करणं, तुझा पुरुष गेलेला आहे, दॅट वॉज युअर ओनर कोट अन कोट, सो यू हॅव टू गो बिहाइंड हिम. That's the most moral, that's the most ethical act that you can do, selfless act that you can do. So that is one example where woman is literally brutally disposed of. And he says that आता हे disposing of in such a brutal way is quite confronting. So then they came up with another solution. Let's not kill them, but let's them keep in the vegetable state. In a very crass way, I'm saying this. की ठीक आहे, ती महिला पुरुष मरण पावल्यानंतर तिला मारू नका, पण तिला कुठेतरी बाहेर पाठवा, जिथे की तिचं सौंदर्य केशवपन करून तिला साधे कपडे, पांढऱ्याच रंगाचे कपडे, तिने कोणत्याही रिच्युअल्स मध्ये, म्हणजे पब्लिक स्पेअर मध्ये
कुठल्याही पब्लिक इंटरॅक्शन मध्ये पार्टिसिपेट न होता बाहेर राहावं, गावाकुसाच्या बाहेर, म्हणजे ऑलमोस्ट ऑस्ट्रसाइज. तर मग ती जगू शकते. सो ग्रांटेड वी आर लेटिंग हर सर्वाइव्ह ऑन आर टर्म्स. तर हा एक सेकंड जो आपल्याकडे विडोहुडचा जो कॉन्सेप्ट आहे त्याचं बाबासाहेबांचं एक्सप्लेनेशन आहे. तिसरं एक्सप्लेनेशन जे आहे ते म्हणे की टेक एन एक्झाम्पल वेन अ वुमन डाईज, when a man survives after her. Now, in a patriarchal society, you're not going to kill or dispose a man. You're not. So, what happens is that you look for a child, because the marriageable age women are not available, so you look for child. So girl child marriage हा जो तिसरा रिच्युअल किंवा ट्रेडिशन आहे तो इंट्रोड्यूस आहे. तर ह्या तिघांचेही जे ओरिजिन्स बाबासाहेब त्यांच्या थिसिसमध्ये मांडतात किंवा त्यांच्या थिअरीमध्ये मांडतात, हे फार मला इंटरेस्टिंग वाटतात. हे कंगोरे देण्यासाठी किंवा ह्याची उकल करून देण्यासाठी आरती, की आपण म्हणू की हे तर इतिहास म्हणजे 200 वर्षापूर्वी 300 वर्षापूर्वी घडलेल्या गोष्टी आहेत. आता तर त्याचं काही आताच्या समाजात त्याचं एनीबडी कॅन लव्ह. कास्ट कुठे आहे अर्बन स्पेसेसमध्ये? अशा पद्धतीचे जे मिडल क्लास अप्पर कास्ट डिस्कोर्सेस आहेत आपल्याकडे. तर मग आपण उदाहरण घेऊयात शंकर आणि कौशल्याचं. तमिळनाडूमध्ये बोथ engineering scholars, 20 students, 23 years old, consensually falling in love, getting married. दिवसाढवळ्यात 3 माणसांनी कौशल्याच्या थिवार कम्युनिटीच्या फॅमिलीने हॅक केलं शंकरला. वाय वाय डज दॅट डिस्पोजिंग हॅपन? कारण तुम्हाला तुमची कास्ट मेंटेन करायची आहे आणि तुमच्या घरातल्या स्त्रीने तिची स्वतःची विल एक्झर्ट केली आहे आणि ती एक्झर्ट करण्यासाठी कुठल्या तरी खालच्या जातीच्या व्यक्ती सोबत केलेली आहे. तर दे नीड टू बी डिस्पोज्ड ऑफ, इजंट इट? सो यू हॅव खाप पंचायत पंजाब हरियाणा रिजन मध्ये, नॉर्दर्न रिजन्स मध्ये. हे आपल्या समोरच्या गोष्टी आहेत ना. तर सो आय थिंक it's, I mean, Tejas also gives a reference of in that article on intercaste marriage. He's giving a reference of a letter of Savitribai Phule that she wrote to Jyotirao Phule, where a couple, a Mahar girl, was marrying or was in a relationship with a Brahmin man, and how they were ostracized and almost being killed when Savitri Phule came to their rescue. That's the narration she is written in that letter. So it's from that history of few years ago to आत्ता काय चेंजेस झालेले आहेत? चेंजेस झालेले नाहीयेत, कारण कास्ट आणि पितृसत्ताक ब्राह्मणिकल पेट्रियार्की आणखी स्ट्रॉंग होल्ड घेते आहे. ज्या पद्धतीचा लव्ह जिहाद हा जो कॉन्सेप्ट आपल्याकडे इंट्रोड्यूस झालेला आहे, जिथे मुस्लिम कम्युनिटीचं स्केपगोटिंग होत आहे आणि प्रेमाला ते वेपन म्हणून यूज करत आहेत मुलींचं लैंगिक हनन करण्यासाठी किंवा त्यांना रिक्रूट करण्यासाठी, जिहादासाठी. ह्या पद्धतीचे जे कॉन्स्पिरसीज प्रपोज केल्या जात आहेत. केरळामधल्या हादियाची केस आहे. हे सगळे आपल्याकडे समोरचे उदाहरण आहेत की जिथे आपण पाहतो की देर इज अ पॅटर्न रिपीटिंग टू मेंटेन दिस कास्ट. आणि आपण जर ते पाहू शकत नाहीत तर इट्स व्हेरी प्रॉब्लेमॅटिक. It's not one-off incidents, it's very systematic. And it goes in tandem with the Hindutva domination that we witness in our society today. थँक्यू स्वाती. यालाच कंटिन्युएशन मध्ये आणखी एक प्रश्न असा आहे की अशा प्रकारचे बॅरियर्स आहेत आपल्या समाजामध्ये, प्रेमाच्या विरोधात आहेत. जातीचे बॅरियर्स आहेत, धर्माचे आहेत, क्लासचे आहेत. तर जेव्हा तरुण अशा अशा प्रकारचे बॅरियर्स ब्रेक करू पाहतात, काही
शिकत असताना किंवा स्वतःच्या प्रेरणेने या गोष्टी, ह्या बॅरियर्सला तोडू पाहत असतात, तेव्हाही आपण जसं सांगतोय की बेल हुक्स म्हणतात की लव्ह इज अ ॲक्शन. लव्ह हे प्रॅक्टिसमधनं येत असतं. पण हे प्रॅक्टिसमध्ये आणताना जेव्हा दोन पर्सन्स एकत्र येतात, ते जर बॅरियर्स ब्रेक करायचे तर दोन वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून ते येत असतात. तर यामध्ये स्वतःचे सुद्धा एक पॉवर इम्बॅलन्स त्या ऍब्सोल्युटली. रिलेशनशिपमध्ये येत असतो. मग ही प्रॅक्टिस करत असताना या पॉवर इम्बॅलन्सला कसं बघितलं पाहिजे आणि त्या प्रॅक्टिसमध्ये कुठल्या गोष्टी अपेक्षित असायला हव्या तुझ्या दृष्टीने? या मी परत बेल हुक्सचाच रेफरन्स घेईन, कारण आय फील व्हेरी एम्पावर्ड बाय द आयडिया ऑफ ना, शी सेड दॅट in one of the speeches that she was talking about, she said 5 tenets of for love to be this equal and to deter the power imbalance, you need to constantly focus on care, commitment, knowledge, responsibility, respect, and trust. Hey, 5 tenets she reiterates over and over again: care, commitment, knowledge, responsibility, respect, trust. And we, as a responsible individual who is entering into a union, knowing that it may be imbalance in heteronormative relationship, from the get-go we know it's a power imbalance, and gender is impediment, caste is impediment in our caste society, class is, your color, your background, a lot of things, and all the intermeshing of that, and how prejudices and stereotypes also work in this way, and misconstrued idea of love. I am like, लस्टला लव्हचं कोट करून, त्याला त्याचे जॅकेट घालून, then you seek out people, women, girls, and I don't want to infantilize or say women are naive, but this is routinely happening. So in that context, if we are to educate ourselves, really critically educate ourselves, and this is a deliberate action, I think somewhere we have to start, right? And it's grounded in that mutual commitment, that am I waking up to a caring, responsible, respectful, trustful relationship where I have, continuously sought out knowledge to understand the other and understand myself and the changes that are occurring in myself, the changes that may be anything, depression, illness, sickness, whatever. What am I bringing in? What is the other party bringing in? What kind of negotiations are these negotiations in this realm of caste and gender making me lose myself? ह्या पद्धतीचं जे क्रिटिकल, आणि दिस इज हार्ड वर्क. Another thing that Bell Hooks says is that this is hard work, and that's why we can't just do it individually. There has to be interdependence. So we need to also radically understand that there is interdependence, and that interdependence happens only when there is honest conversation. And I would really just bring in my personal life example, where I have fallen in love, and have had consequences of it as well. I entered an abusive relationship and accepted it, even though we were both adults committed to activism, who we were part of the same anti-caste discourse and circles. And despite that fact, and in fact, maybe because of that fact, where I second guessed myself, self-doubted myself, that there will be change and that there has to be some understanding, we are equal in this relationship. So those kinds of, conflicting ideas within my own head, that I have to give chance, I have to stay. When the abuse is involved, I think these 5 tenets, if you look at it, care and responsibility is out.
So you have to reconsider. So that's one way to look at it. The other way is I am in a very steady, respectful, caring, compassionate relationship for 9 years. And in these 9 years, I have seen uh, two individuals, and now with our child involved, we wake up every single day with that intention that this is work. The relationship is work. The love that we need to carve out for ourselves, the space for each other's growth, honest conversations is a work, and that we are committed to do that. And there is that, almost daily, uh, and I'm not saying that that's from a romantic perspective. I'm saying it, no, it's a hard work. You wake up, you pull up your sleeves, and you say, yeah, we are two individuals. I am from an untouchable caste background, living in a Western imperialist state, which has been a colonial state, with a white creme de la creme middle class man. Our backgrounds couldn't have been any different. eh? And yet we are finding that common language with that deliberate action. So I know it's not easy. It's not easy because there is so many complexities involved. But I think the emancipation of self, focusing on self-love, other than anything else, uh, is the key to also then know what do I want. eh? And from that, I mean, if it is a message to my young sisters, this is what I would say: that learn to be with yourself, be comfortable with yourself. It's not easy. It's easier said than done. But if, in all this social control that goes on, in all this moral policing that goes on in the universities, at home, in the friendships and so on, try to check back at yourself. Look back at yourself. Okay, what do I want? Why am I presenting myself in this way? Do I want to present myself in this way? Who am I? It's a meditative act of even, forgiving yourself for, or accepting yourself, more than forgiving, because you've not done any. But we are, ग्रासलेले आहोत आपण सेल्फ डाऊटने ना completely. Yes. So just giving that pat on your back, okay, I'm going through my day trying to understand myself, unpeeling. This unpeeling takes so much effort. This unpeeling takes so much effort, but I'm there for myself first and foremost. Huh? So I think that would be something that I would say, and just repeat the relationship that I'm involving, be it friendship, be it a casual love relationship, whatever it may be, does it involve those 5 things? Does it involve care, commitment, knowledge, responsibility, respect, and trust? Is there reciprocity? Eh? If that is not there, you'll have to think about it. Why it's not there. Thank you, Swati. सो जसं तू म्हणतेस की आपल्याला आपलं स्वत्व पण बघायचं असतं. आपण दुसऱ्या व्यक्तीसोबत रिलेशनशिपमध्ये जात असतो, पण आपलं स्वत्व, आपलं इंडिव्हिज्युअलिटी पण तितकीच महत्वाची असते. पण आपली सोसायटी आपण जसं बघतो की अत्यंत हिंसक सोसायटी आहे. जे बाहेर आत्ताच्या सध्याच्या काळात प्रचंड हिंसा होतीये. आय थिंक दर दिवसाला कुठून ना कुठून बातमी येत असते की कुठेतरी हिंसा झाली, इतकी इतकी लोक त्या हिंसेत पीडित आहेत. अशा वातावरणामध्ये जेव्हा एक एक पॅरेंट्स जे आहेत ते आपल्या मुलाला वाढवत असतात, तर मला वाटतं की बेल हुक्स पण सांगतायत की पॅरेंटिंग मध्ये सुद्धा जो हिंसा आहे जी ती अतिशय सामान्यीकरण तिचं होत असतं. म्हणजे व्हायलन्स खूप नॉर्मलाइज्ड झालेला असतो आणि आपण तो व्हायलन्स नॉर्मल समजून आपण
वाढत असतो की करेक्ट आपल्याला अब्यूज करतात पॅरेंट्स किंवा आपल्याला मारतायत, पण त्यात त्यांचं प्रेम आहे. आणि तीच करेक्ट प्रेमाची संकल्पना घेऊन आपण आपल्या पुढे आपल्या रोमॅन्टिक रिलेशनशिपमध्ये किंवा लग्नाच्या कंडिशनिंग रिलेशनशिपमध्ये कंडिशनिंग जात असतो. तर अशा वेळी पॅरेंट्स ना, आता तू सुद्धा पॅरेंट आहे, पॅरेंट्सना काय मेसेज आपण द्यायला हवा? फार महत्वाचा क्वेश्चन आहे आरती हा, फार म्हणजे फारच महत्वाचा. आणि म्हणजे हे जे हिंसेचं सायकल ब्रेक करायचं असेल कुटुंबाच्या लेवल पासून ते सामाजिक लेवल पर्यंत, कारण आपल्या ह्या अगेन ऑप्रेसिव्ह सिस्टीम्स मध्ये हे सगळेच आपण सर्वच विक्टिम आहोत. हं? प्रेमाची जी ही संकल्पना आहे, जी जेनरस आहे, कम्पॅशनेट आहे, त्या संकल्पनेला एज्युकेशनली, त्या संकल्पनेला सांस्कृतिक पद्धतीने अ, समाजात रुजण्याची, तिची पाळंमुळं रुजण्याची त्याला हेच मिळाली नाहीये, मुभाच मिळालेली नाहीये. कारण ह्या सगळ्या हिंसेचे जे विक्टिम्स आहेत ते पुन्हा हिंसा शिकलेले असल्यामुळे हिंसा कंटिन्यू होत राहते. तर ते बॅरियर, ते ब्रेक करणं, ते सायकल, हे फार म्हणजे फारच महत्वाचं काम आहे. आणि पेरेंटिंगच्या कॉन्टेक्स्टमध्ये तर इट्स अ ह्यूज रिस्पॉन्सिबिलिटी. इट्स अ ह्यूज रिस्पॉन्सिबिलिटी, कारण यू लर्न लव्ह, आणि लव्हचं इक्वेशन विथ व्हायलन्स फ्रॉम देअर, एज यू सेड व्हेरी करेक्टली, की इट कॅन बी ब्रुटल. Love can be, they still love me. You can ignore these signs because, oh, I am loved. I'm still loved despite this. Eh? आणि आय मीन, आय हॅव अ 5.5 year old, आणि मी पाहते म्हणजे ती जेव्हा जन्माला आली ती आतापर्यंत, जन्माला येण्याच्या आधीच हे जे पद्धतीचे रिफ्लेक्शन्स आहेत, की अनदर इंडिव्हिज्युअल इज, you are blessed as a parent to have another individual opportunity to get to know another individual in such a deeper manner, aside from your companion. You are seeing them grow, you are seeing them bloom into an individual in a short span of time. म्हणजे I was surprised how within few months there was interaction between my daughter and me. Whereas I thought, आपल्या इंडियन कॉन्टेक्स्टमध्ये अगेन मुलांना फारच म्हणजे इन्फंटलाइज केलं जातं. त्यांना समाजाचे इंटिग्रल भाग म्हणून पाहिलं जात नाही, बरीच वर्ष पाहिलं जात नाही. आणि आय सॉ दॅट विदिन मंथ्स यू हॅव दिस इंडिव्हिज्युअल दॅट इज असर्टिंग हरसेल्फ. आणि ते लाईक यू रिफ्लेक्ट. आणि बिकॉज वी हॅव, आय एम सो ब्लेस्ड टू हॅव आर अँटी कास्ट, दिस अँटी रेसिस्ट, फेमिनिस्ट एथोज, ते एज्युकेशन असल्यामुळे, ते नॉलेज असल्यामुळे, युअर आयडियाज आर शेप्ड डिफरंटली about interacting with children, about interacting with anybody in general, but children specifically. तर ह्या एथोसचा फार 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 महत्वाचा हिस्सा माझ्यासाठी होता. आणि जर एक गोष्ट म्हणजे मला सांगावीशी वाटेल महत्वाची पेरेंट्सना, की तुमच्या मुलांना इन्फंट्स, ते 16 वर्षाचे असतील, 18 वर्षाचे असतील म्हणून ट्रीट करू नका. दे आर नॉट, दे आर देअर ओन इंडिव्हिज्युअल्स. त्यांचं स्वत्व हे अंडरस्टँड करणं हे तुमचं पहिलं काम आहे. मगच जाऊन ते समाजात स्वतःचं स्वत्व असर्ट करतील. एक दुसरी स्कॉलर आहे एस्थेर पेरेल म्हणून, ज्या बेल्जियन ज्यूइश कम्युनिटीमधून येतात. आणि त्या ज्यूइश कम्युनिटीवरती झालेला जो अत्याचार, व्हायलन्स आहे, आणि त्या व्हायलन्समध्ये मधून शेप झालेली ज्या पद्धतीची कंपॅनियनशिप्स असतील किंवा पेरेंटिंग आहे, ह्याच्यावरती फार छान पद्धतीने बोलतात. आणि त्यामध्ये ते म्हणतात ना, की तुम्ही जे स्केअर्ड चाइल्ड आहात, वुंडेड चाइल्ड आहात, त्या चाइल्डला लहानपणी प्रेम काय असतं हे फिगर आउट करावं लागलं या सगळ्या मेसमध्ये. कारण तुमच्या पेरेंट्सचे स्वतःचे ट्रॉमा आणि ग्रीफ त्यांना गाईड करत होते.
आणि त्या ट्रॉमा आणि ग्रीफमधून तुम्हीही त्यांना समजू शकताय. जर तुम्हाला पेरेंट्सनी तुम्हाला जगात मोकळं जाण्यासाठी सांगताना, "तिकडे जाऊ नकोस, तिकडे डेंजर आहे." अशा पद्धतीचे मेसेजेस तुम्हाला दिले असतील, तर तुम्ही कुठल्याही ठिकाणी जाताना, मग ते प्रेमातही जाताना, यू विल कॅरी दॅट देअर इज डेंजर, ही थॉट. व्हेअरएज गो, व्हेन यू हॅव गॉन, व्हेन यू रिटर्न आय विल स्टिल बी देअर. आय एम गोइंग टू बी अराउंड. हा जर तुम्ही त्यांना मेसेज देत असाल, that I'll be there, you can go out in the world, be yourself, come back. Maya Angelou is another example, a poet, black feminist poet, who says, माझ्या आईचं घर माझ्यासाठी नेहमी मोकळं होतं. अब्युझिव्ह मॅरेज झालं, लहान मूल झालं, मी परत आले, आय वॉज वेलकम्ड इन माय मदर्स हाऊस. हे जे वेलकमिंग आहे की यू आर नेव्हर गोइंग टू बी, there will not be conditions on your returning back from quote unquote mistakes. प्रेम झालं, हे झालं, यू विल फाइंड युअर सेफ हेवन इन हिअर. आणि तेच करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या छोटी बरोबर करतो, माया जिचं नाव आहे, की हे स्पेस जे आहे हे तिचं सँक्च्युअरी सेक्रेड स्पेस आहे, जिथे नो मॅटर व्हॉट, नो कंडिशन्स रिक्वायर्ड, शी बिलॉंग्स. हा जो मेसेज तो डेली तिला रिइटरेट केला जातो. टेबलवरती जेवत असताना समान पद्धतीचं चर्चा, ती हात वर करणार तिला मुद्दा मांडायचा असेल तर. छोट्या छोट्या गोष्टींमधून तिचं असर्शन, त्याला अक्नॉलेज करणं, तिला शनविनय करणं की युअर बेबी टॉकिंग, दॅट्स नॉट ट्रू. लिसनिंग इंटेन्शनली, respectfully. Again, those 5 tenets that bell hooks reiterates, no? Care, knowledge, responsibility, compassion. So I think we have the tools. We have the tools around us. It's just that it's not so easy to. And all this might sound very easy or romantic. I meant to. I'm sorry. Sorry for the interruption. So, um, so this is what I would say to parents right from the get-go, from young age to when your kids are adults and can take their decisions. And arranged marriage is what? Elders meddling into consenting adults' businesses. It shouldn't be. So yeah, that would be my answer. माझा नेक्स्ट क्वेश्चन दोघींनाही विचारते, पण मला स्वर्णमालाला विचारायचं आहे स्पेसिफिकली की जेव्हा आपण आता घरात पॅरेंट्स विषयीची आपण आता चर्चा केली की आपल्या प्रेमाचे कन्सेप्शन्स तयार होण्यामध्ये, आपल्या अडल्टहुड मध्ये आपल्या पॅरेंटिंग जी आपल्याला मिळाली आहे त्याचा किती मोठा वाटा असतो. तर आता आपण चळवळीला एक असं क्षेत्र समजू ज्यात नवीन जी मुलं येतात त्यांचं पॅरेंटिंगचं एक प्रकारे क्षेत्र समजलो, तर चळवळीमध्ये असलेल्यांची काय जबाबदारी असायला हवी प्रेमाला समजून घेण्यामध्ये, किंवा चळवळीच्या क्षेत्रामध्ये जेव्हा दलित, बहुजन, स्त्रिया अनेक बॅरियर्स तोडून येत असतात आणि त्यांना एक अपेक्षा सुद्धा असते की कुठे ना कुठे चळवळ जी आहे आपल्या मागे उभी राहील कठीण काळामध्ये. तर चळवळीमधल्या प्रेमाविषयी स्वर्ण, मला तुला काय सांगावं असं वाटतं? कठीण प्रश्न आणि तेवढा सोप आहे. बट मला तू जे पहिलं म्हटली की दलित बहुजन मुली ज्या बॅकग्राऊंड मधून येतात किंवा आपलं जे काही सोशल लोकेशन असतं आणि तेथील प्रेमाच्या संकल्पना ऍक्च्युली तसं पाहायला गेलं तर मी ज्या माझ्या मैत्रिणी आहेत ज्या दलित, स्पेशली दलित
कम्युनिटीमधून येणाऱ्या, म्हणजे मी फक्त सिलेक्टेड माझ्या मैत्रिणीच्या अनुभवापुरतं बोलते, तर तिथलचा तो स्पेस मला नेहमीच खूप असा समतादायी किंवा त्यांना चांगल्या पद्धतीनं ट्रीट करणाऱ्या राहिलाय प्रेमाच्या बद्दलचा. त्यांचे जे अनुभव राहिलेले, त्यांच्या घरचं तेवढं वातावरण जे राहिलेलं तर त्या काही बाबतीत ते चांगलं राहिले. परंतु मी ज्या बॅकग्राऊंडमधून येते किंवा माझ्यासारख्या अजून ज्या लोकेशनवरून मुली येत होत्या, तर तिथं प्रेमाच्या पहिली गोष्ट मी त्या सुरुवातीला बोलले, की आपण प्रेमच करू शकतो, ही मुभा आपल्याला आहे. याबद्दलच सेल्फ डाऊट असतं. सो आणि आपण काही जे काय करतोय ते इव्हन मी आता जरी डॉक्टरेट असले आणि किंवा टीचिंग करत असले, तरी पण मी प्रेम केलं आणि इट्स इट्स माय राइट. जर मी म्हटलं हा माझा अधिकार आहे किंवा येस ते सहज आहे, ह्युमन बीइंग आहे, तरी पण मला स्वतःवर डाऊट येतो, की नाही म्हणजे माझ्यावर ज्या जबाबदाऱ्या आहेत किंवा घरची जी आठवण येते, घरच्या बॅकग्राऊंडची जेव्हा आठवण येते, तर ते जरी मी या पोझिशनला असले, तरी पण ते तितकंसं सोपं नाहीये. त्या समाजामध्ये खूप साऱ्या प्रेमाबद्दलच्या संकल्पना आहेत. आपलं सेल्फ काय सांगतं, त्यापेक्षाही तुमचं प्रेम हे कुठपर्यंत असायला पाहिजे. तुम्ही कितीही शिक्षण घेतलं तरी बी तुमचं प्रेम हे तुमच्या काय कास्टच्या जे काही सेंटर आहे, त्या तिथपर्यंतच राहिलं पाहिजे आणि ज्यावेळेस तुम्ही हायर एज्युकेशन घेता आणि ते सेंटर तुम्ही तिथपर्यंतच पार करता आणि त्याच सेंटरवरच थांबता तुमच्या कास्टच्या रिंगणमध्ये, तर त्यावेळेस तुम्ही आयडियलच ठरता. म्हणजे एक एज्युकेटेड मुलगी आहे आणि कास्टच्याच बॅकग्राऊंडमध्ये राहतीये आणि घरच्यांचं सांगलेलं ऐकतीये आणि त्यावेळेस तिच्या शिक्षणाला नक्कीच महत्त्व असतं. तीच मुलगी ज्यावेळेस वेगळ्या पद्धतीनं विचार करते, की तीच मुलगी ज्यावेळेस फुले, बाबासाहेब किंवा मग त्यांच्या प्रेमाच्या संकल्पना किंवा त्यांनी सांगितलेलं कास्ट पॅट्रियार्कल पॉलिटिक्स तिला लक्षात येतं आणि त्या पॉलिटिक्स बद्दलचा ती विचार करू शकते आणि तिच्या समतेबद्दलच्या संकल्पना किंवा प्रेमाबद्दलच्या अर्थातच संकल्पना बदलतात. सो त्यावेळेस तिचा एक इंडिव्हिज्युअली जो काही झगडा असतो तो खूप मोठा असतो. म्हणजे एकीकडं त्या सगळ्या वातावरणात तिला कुटुंबाशी लढावं लागतं. ते तितकंसं सोपं नाहीये तुला मला आणि खूप मुलींनाही माहिती आहे. स्वतःशी लढावं लागतं कारण एज्युकेशनच तिची एक खूप मोठा स्ट्रगल आहे आणि त्याच्यात तिचं कुणावर तरी प्रेम आहे आणि ते जातीच्या बाहेर आहे आणि ते सांगणं आणि त्या सगळ्यांचा अ, विचार करायला कुटुंबाला लावणं ही एक खूप मोठा संघर्ष आहे. मला वाटतं की ते अवघड आहे. तरी पण चळवळीमध्ये येणाऱ्या मुलींना काही गोष्टी स्पष्ट झालेल्या असतात, की त्यांचं फ्रीडम कशामध्ये आहे किंवा प्रेम हे कुणावरही होऊ शकतं. ह्युमन बीइंग आहे आणि त्या ज्यावेळेस कास्ट आणि पॅट्रियार्कल बाउंडरीज तोडायला जातात, तर निश्चितच मला वाटतं, की ते होताना दिसतं आणि प्रेमाचा त्या स्वीकार करतात. परंतु आता तू जे दुसरा प्रश्न म्हटला, की चळवळीमध्ये मुली येतात. सो मला असं वाटतं, की कुठलीही प्रोग्रेसिव्ह मूव्हमेंट असो, कुठलीही चळवळ असो, यामध्ये काही टप्पे असतात. ही टप्पे अ, पुढं जात असतात किंवा मग त्यांचे जे विचारांचे टप्पे असतात ते बदलत असतात आणि याच्यामध्ये सततच बदल होत असतो आणि या बदल होत चांगला जरी असला, तरी पण चळवळीमध्ये येणारे हे जे काही माणसं असतील, स्त्री-पुरुष दोघेही असतील, तर त्यांच्या कॉन्शियस, त्यांचा सबकॉन्शियस हा कुठेतरी या समाजातूनच घडत असतो आणि हा सबकॉन्शियस कधी ना कधी वर येतो आणि परत जे काही आपण मुक्तिदायी प्रेमाच्या संकल्पना आपल्या डिझायरमध्ये असतात किंवा आपलं ड्रीममध्ये असतं किंवा आपण फुले बाबासाहेबांची साऊ आणि फुलेची जी फ्रेम आपल्या डोळ्यासमोर असते, प्रेमाची संकल्पना किंवा रमाबाई आणि बाबासाहेबांची असते किंवा कुठलीही आपल्या समोर जी गोष्ट असते अँटी कास्ट लव्हच्या बद्दलची, तर ती मला वाटतं की या मुलींसाठी इतकी सहजही नसते. आणि त्यावेळेस मला वाटतं की चळवळीच्या बाबत कुठली चळवळ आपल्या सोबत राहते का नाही, तर मला असं वाटतं की जे लोकं चळवळीतले विवेकानं किंवा विचार करतात किंवा ज्यांना माहिती आहे की काही गोष्टी की भारतातलं प्रेम हे कसं कास्ट पॅट्रियार्कल आणि स्त्रियांच्या बद्दलचं पॉलिटिक्स उभं करतं. तर ते निश्चितच चळवळीतले जे काही कार्यकर्ते असतील किंवा चळवळ असेल तर ती ज्यांचं हे आहे अ, जगणं बरोबर आहे त्यांच्यासोबत निश्चितच उभी राहिलेली आहे आणि ते रोल मॉडेल निश्चितच फुले आणि
सावित्रीकडून घेतात. पण मला असं वाटतं, की तू जे म्हटली, की खूप एक मोठा स्ट्रगल आहे दलित बहुजन मुलींसाठीचा, प्रेमाचा आणि तो टप्पा तुझ्या माझ्यासारख्या किंवा स्वाती आपण सगळ्यांनीच अनुभवलेला आहे हा सगळा टप्पा. मला वाटतं, की अजून खूप पुढे जायचंय. आज आपण तिघी इथेही बोलतोय. तर हे काही अनुभवाच्या नंतर, काही अभ्यासाच्या नंतर, खूप आपल्या स्वतःचं सेल्फ मांडतोय. तर हे खूप स्ट्रगल नंतरचं सेल्फ आहे. तर मला वाटतं, की हे अजून पुढे जाणं गरजेचं आहे. वा, खूपच छान. हं, हं. नाही, खूप म्हणजे महत्वाचे मुद्दे स्वर्ण मला मांडले आणि मला फक्त एकच छोटीशी हां, गोष्ट हां. ऍड करावीशी वाटेल, की लाइक यू सेड ना, इट्स नॉट व्हेरी सिम्पल. हे नो. नाहीये सिम्पल. कारण सपोर्ट कितपत चळवळीचा मिळतो ह्यावरती तुम्हाला कशा हो. पद्धतीने चळवळ पाहते. तुम्ही वर्दी आहात का त्या चळवळीच्या सपोर्टचे? हं? तुमचं आणि त्यामध्ये पण तुम्ही कुणाच्या छत्रछायेखाली आहात ना? ऑफ कोर्स, ऑफ जेव्हा कोर्स, ऑफ तुम्ही स्वतःचं स्वत्व मांडायला निघता, ते मुक्तीची डेफिनेशन असर्ट करण्याचा प्रयत्न करता, त्यावेळेस कुठेतरी असं बघितलं जातं, की अरे, हिला आमच्या गाईडन्सची गरज होती. आता हं, हं. स्वत्वामध्ये पुढे जाऊन स्वतःचं आयडियाज मांडणं, तर ते यू गेट इमिडिएटली डिस्कार्डेड, की यू डोंट नीड चळवळ. you've गॉन ऑन युअर ओन टँजंट. हं, तर हं. तो म्हणजे ना, ज्या असर्टिव्ह महिला आपल्या मुलींच्या ज्या स्ट्रगल आहे, तो वेगळा स्ट्रगल आहे. आणि मग तुम्ही खूप कॉन्फ्लिक्टिंग प्रेमाच्या संकल्पना आपल्याकडे आहेत. तर एका बाजूला अरेंज मॅरेज, जातीतच मॅरेज करा, हे पण असर्टिव्हली सांगितलं जातं. तसं करणारी असर्टिव्ह मुलगी असेल तर तिने ऑल द ब्राउनी पॉइंट्स. पण येस. त्याच बरोबर असं पण अपेक्षित आहे, अरे तुम्ही जातीचे कधी पाळमुळं तोडणार? हं? कशाला अरेंज मॅरेज करताय? असंही म्हणणारा एक मोठा ग्रुप आहे. फाइंड युअर ओन लव्ह. अशा पद्धतीने जसं की इट्स सो इझी आणि आपल्याकडे ही गोष्ट माहिती आहे ना, की अ, कुणाला ॲक्सेस आहे. लुक ॲट आवर हं. लीडरशिप्स, लुक ॲट आवर मेन. हू डू दे मॅरी? व्हॉट कास्ट कॅन दे गेट मॅरिड इंटू? विज-अ-वी वुमेन. म्हणजे मला आठवते Facebookवरती एक महिलांचा ग्रुप होता, बुद्धिस्ट महिलांचा, ज्या ह्या विषयावरती फार सिरियसली आणि सिस्टमॅटिकली चर्चा करू इच्छित होत्या, की का आम्हाला जर जातीमध्ये लग्न करायचं असेल, तर देअर आर नो मेन अवेलेबल. आणि हे म्हणजे सो कॉन्फ्लिक्टिंग दिस इज ना. दे आर सेइंग दॅट वी डू नो. आय हॅव माय ओन nieces who say that with the caste background that we have, we don't have access to go and discover our individuality and discover our love. ते जातीचे कंगोरे येतातच समोर. येतातच. हं. आणि लाइक देअर इज अ मॅरेज मार्केट, देअर इज दिस अँड दॅट. सो व्हॉट आय वुड लाइक टू से आपल्या मुलींना अगेन, दॅट we'll need to build our community. We'll need to build our solidarities. It's very difficult, पण आपल्याला we'll have to find, आपल्याला शोधावं लागेल एकमेकांना. We might be on isolated plateaus. We'll have to reach out. आणि हे कॉन्व्हर्सेशन एक छोटंसं एफर्ट आहे. छोटं-मोठं एफर्ट आहे. आणि स्वर्ण मला यू हॅव पॉइंटेड इट, की मोठ्या स्ट्रगल नंतर आपण तिघी इथे बसून याच्यावरती उहापोह करू शकतो हो, आहोत. हो. तर तशाच पद्धतीने वी नीड टू फाइंड ईच अदर आणि अपलिफ्ट ईच अदर अँड से की ह्या मेसमध्ये, ह्या कॉम्प्लेक्समध्ये हाऊ विल वी assert ourselves with फुले आंबेडकराईट आयडिओलॉजी, with their vision of love and compassion. येस. खूप महत्वाचं आहे. ॲक्चुअली मी आणि आरती अशीच चर्चा करत होतो, म्हणजे सहजच चर्चा करत होतो. चर्चा म्हणजे महत्त्वाच्याच असतात. बट ते काही आपण औपचारिकता नसते, की हम्म. ती एकदा असं म्हटली, की दलित बहुजन मुलींना अ, सततच दुसऱ्यांचे खांदे बनावं लागतं, दुसऱ्यांचा आधार बनावा लागतो. Absolutely. आपल्याला आपल्याला आधार बनावा लागतो. आपला स्वतःला बनावा लागतो आणि दुसऱ्यांना पण द्यावा लागतो. सो हे मी खूप प्रेमाच्या बाबतीत असो किंवा दलित बहुजन मुलींच्या
जगण्याच्या बाबतीत असो, हे वाक्य मी अर्थीचं किंवा आम्ही दोघी हे बोलत होतो, तर ते मी खूप वेळेस टॅग करते किंवा स्वतःला हे करते. कारण डे टू डे लाईफहूडमधून खूप छोट्या-छोट्या गोष्टीतून स्ट्रगल्स आपले आहेत, की इतकं ईझी नाहीये ते. म्हणजे आता आपण एका थिअरॉटिकल फ्रेमवर्कमध्ये प्रेमाच्या चर्चा करतोय. तर हे डेली वूडमध्ये आपण जगतोय त्या खूप स्ट्रगल आहे. मला सतत हे वाटतं, की आणि त्याच्यामुळं प्रेमाच्या ज्या स्पेसेस आहेत तुझ्यासाठी, माझ्यासाठी किंवा आपल्या मुलींसाठी त्या वाटतात तेवढ्या सोप्याही नाहीत. त्या सेल्फसाठी नाहीत, त्या कुटुंबासाठी नाहीत, इव्हन त्या स्टेटकडून नाहीत, सोशल नो सिस्टमकडून नाहीत. सो नो बट एक असं हेही आहे, की येस तुम्ही काही जरी केलं तरी पण आम्ही तेवढे कॅपेबल आहोत अगेन अँड अगेन आमचं ओन अपलिफ्टिंग करायला आणि आमच्या जे काही प्रेमाबद्दलच्या अ, हे आहेत, संकल्पना आहेत किंवा आमचं जगणं आहे, तर ते आम्हाला बळ देत राहील आणि ते आम्ही निश्चितच मांडू. ही एक या काय म्हणतात ना, कितीही काही झालं तरी अ, ही एक भावना स्वतंत्र आतून जी काही येणारी सॉलिडॅरिटी आहे ती ती निश्चितच मला वाटतं, की ती खूप महत्त्वाची आहे. म्हणजे ऍब्सोल्युटली परत मी म्हणेल, की आपण सगळ्याच मुलीचे जे अनुभव जगण्यातले आहेत किंवा या आपल्या प्रवासाचे आहेत ते खूप आहेत. पण आपण आज इथं जे काही बोलतोय, तर ते सगळं डील केल्याच्या नंतर किंवा ते सगळं सॉर्ट आउट केल्याच्या नंतर एवढ्या खंबीरपणे हे करतोय, हे पण खूप महत्वाचं आहे. सो ऍब्सोल्युटली मला वाटतं, की ही पण खूप महत्वाची गोष्ट आहे. नो खरं आहे. पण आणखी एक दुसरी गोष्ट अशी आहे की ना, जे आपल्याला एक दलित बहुजन मुली म्हणून स्ट्रेंथ चं येस. जे रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावर असते, की जे काही हो, हो. वी हॅव टू स्टँड अप स्ट्रॉंग, दॅट वी हॅव टू ऑफ बी आवर कोर्स, ओन शोल्डर. हे जे इम्पोजिशन ऑल्सो आहे, एक्स्पेक्टेशन आपलं स्वतःकडून पण स्वतःचं आहे, ते पण किती स्ट्रगलसम आहे ना. कारण हो, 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 हो. अ, कारण अगेन that's also coming from that masculine framework ना, की you have to be hard and strong in the movement space. तिथे त्या त्या फ्रॅजिलिटी, वल्नरेबिलिटी त्याला त्याला पण म्हणजे त्याला आउटलेट नाहीये ना, की नो ऑफ कोर्स आय नाही. आय आय वॉन्ट टू बी इन अ इन अ कम्युनिटी कॉन्टेक्स्ट and in a relationship context be taken care of also. येस, Can I expect that? येस. ती अपेक्षा मी वर्दी आहे का त्याची टू बी नाही. टेकन केअर ऑफ? कॅन आय लूज माय स्ट्रेंथ? विल आय स्टील बी कन्सिडर्ड सिरियसली इफ आय लूज माय स्ट्रेंथ? हा पण एक महत्वाचा हे आहे ना, की वी आर येस, सीन एज फेसेस ऑफ स्ट्रेंथ अँड स्ट्रगल. वी आर नॉट येस. लुक्ड ॲट एज लव्हिंग, इन नीड ऑफ केअर, या. कॅन बी फ्रजाईल ॲट टाइम्स. ॲक्चुअली मला असं वाटतं, की तुझं म्हणणं बरोबरच आहे, की आपण नाही म्हणू शकत अशा पद्धतीनं. पण आपण म्हणजे नाही, आपल्याला म्हणणं माहिती आहे म्हणजे गरजेचं आहे. तो हो, टग हो. ऑफ वॉर आहे ना, ते नेगोसिएशन आहे. वार आहे. हो. म्हणणं गरजेचं आणि आहे ते. कारण मला माहिती आहे, स्ट्रेंथ की मी जी गोष्ट केलेली आहे, तर ती माझी अं, जे गोष्ट केलेली ती खूप मोठी जबाबदारी होती आणि ती जबाबदारी माझ्याच्यानं झाली नाही. तर माझ्या कुटुंबातून असो, माझ्या समाजातून असो, कम्युनिटीतून असो, सो मला कुठला सपोर्ट नसणार आहे. सो ती मा ते पण मला वाटतं, की ते फ्रेम होणं गरजेचं आहे, की अ, किती दिवस मी म्हणणार, की मी स्ट्रॉंग आहे आणि मी नाही होऊ शकत नाही. काही गोष्टी नाही करू शकत मी स्ट्रॉंगली जे काही की निर्णय घेतलेत आणि जे काही निर्णय चूक बरोबर झालेत आणि ते सततच मी माझ्या शोल्डर्सवर घेऊन स्ट्रॉंग पण हे होऊ शकत नाही. जाऊ शकतो आपण लूज होऊ शकतो आणि हे पण महत्वाचं आहे आणि मला वाटतं, की याचं जे एनालिसिस आहे, तर हे फक्त माझं सेल्फमधून येणारं नाहीये. तर परत नो, कम्युनिटी, सोशल ऍब्सोल्युटली, सिस्टम आणि दलित बहुजन ऍब्सोल्युटली. मुलींच्या जगण्याचे नो, कॉन्फ्लिक्ट या सगळ्या याच्यातून आपण बघणं ऍब्सोल्युटली. गरजेचं आहे आणि परत त्याच्यावरची चर्चा पण होणं गरजेची आहे. हा डिस्कोर्स रिएन्फोर्स करत राहणं ना, की येस, ऑफ कोर्स. डोंट ओनली लुक ॲट अस फ्रॉम सिंगल लेन्स ऑफ स्ट्रेंथ और फ्रॅजिलिटी और या. विक्टिमायझेशन और समवन टू बी टेकन ॲडव्हान्टेज ऑफ, ह्या फ्रेम्स मधून पाहू नका. नाही. हं? मला इंटरप्ट करावंसं वाटत नाहीये, पण तर करावं लागतंय. तर नक्की. अम, कारण आपण
ही खूप महत्वाची चर्चा आहे आणि मला वाटतं पहिल्यांदाच आपण इतका वेळ देतोय या सगळ्या गोष्टींना डिस्कस करण्यासाठी. अ, वेळ कमी आहे, पण एक महत्वाचा प्रश्न, म्हणजे महत्वाचे दोन प्रश्न आहेत, आपण शॉर्टमध्ये करण्याचा प्रयत्न करूया. आता आपण जी चर्चा केली, अ, तर ह्या सगळ्यामध्ये जेव्हा आपण इतर कोणासोबत तरी, म्हणजे आता या चर्चेमध्ये वारंवार सेल्फ हुडवरती आपण बोललेलो आहोत, पण ती सेल्फ हुडवरती काम करणं म्हणजे आपल्याला कोणीतरी, इतर कोणीतरी आपल्याला कंप्लीट करणार याची वाट बघत बसण्यापेक्षा, म्हणजे ते फेरीटेल प्रेम आपल्याला मिळेल, कारण आपल्याला तसंच शिकवलं जातं आणि त्यामुळे आपण बघितलंय की अनेक यूथ जे आहेत ते डिप्रेशनमध्ये पण जातात, की एक त्यांना असं ऑफकोर्स. वाटतं की आपण आपण कुठेतरी कमी आहोत, इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्समध्ये जातात. अम, तर ह्या सगळ्यांना टॅकल करताना आपल्याला सेल्फ घडवणं का महत्वाचं आहे आणि ते सेल्फ कसं घडवायचं, आणि त्या सेल्फ घडवण्यामध्ये शॉर्टमध्ये तुमच्या दोघींची ही जर्नी कशी राहिलेली आहे, पण शॉर्टमध्ये. मला वाटतं परत सेल्फ घडवण्यामध्ये इन्फेरियर कॉम्प्लेक्स असण्यामध्ये मला असं वाटतं की आपली सोशल सिस्टीम आहे आणि तो इन्फेरियर कॉम्प्लेक्स. ओके. मला असं वाटतं की महत्वाचं आहे ही चर्चा. तुमचं सेल्फ इंडियन सिस्टीममध्ये तुमचं सेल्फ एकीकडं खूप अ, कमी घडतं त्या अर्थानं. पण आपल्या सेल्फ सेल्फ सोबत आपली जी काही सोशल सिस्टीमची मूल्य आहेत तीच जास्त आपण त्याच्यामध्ये घडत असतो. आणि भारतामध्ये कास्ट सिस्टीम ज्या पद्धतीनं उभी आहे, ती स्त्रियांच्या बद्दलचं, स्त्रीचं किंवा माझं ज्यावेळेस सेल्फ घडतं, तर ते सेल्फ जास्तीत जास्त तुमच्या पॅट्रिआर्कल आजूबाजूच्या आणि कास्टचे जे नॉर्म्स आहेत, त्यामधून जास्त घडतं. आणि मग हे जे घडणं आहे पॅट्रिआर्कल आणि कास्टच्या नॉर्म्समधून, तर ते स्त्रियांना सतत इन्फिरियर कॉम्प्लेक्स, डिप्रेशन, अँक्झायटी देणारी एक गोष्ट आहे. आणि कुठेतरी मग हे नॉर्म्स तोडल्याच्या नंतर किंवा स्वतःच्या फ्रीडमच्या संकल्पना किंवा स्वतःचं स्वातंत्र्य, स्वतःच्या प्रेमाबद्दलच्या संकल्पना घडतात. तरी पण पुढे जाऊनही अ, प्रेमाबद्दलचे ज्या काही मुक्तिदायी जगणं आहे, तर भारतामध्ये सततच मला वाटतं की एका रेषेत भेटणं अवघड आहे. तर अ, हे एक झिगझॅग लाईन आहे. सो तू जे म्हटलेली आहे की स्वत्व असतं, त्या स्वत्वाला पूर्ण करणं. आपल्याकडे जे समोरच्याशिवाय आपलं प्रेम पूर्ण होत नाही. तर ह्या ज्या संकल्पना आहेत अगदी नार्सिसिस्ट नसलं तरी पण तुमचं प्रेम किंवा तुमच्या स्वत्वाबद्दलचं परिपूर्ण असणं, सेल्फबद्दलचं परिपूर्ण असणं, हे खूप महत्वाचं आहे आणि हे घडत जाणं मला वाटतं की त्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे. मी संपूर्णपणे स्वर्णमाला अग्री करते आणि ऍब्सोल्युटली देर इज नो रेसिपी. आपण चुका करत शिकतच आतापर्यंत त्या स्वतःला शोधलेल्या आहेत. आणि जेव्हा यू हॅव फाउंड युअर सेल्फ, तुम्ही मिळवला आहात स्वत्व, ते तुमचा स्वतःचा आवाज मिळालेला आहे तुम्हाला, तर तो लूज न करणं, त्याला कंटिन्युअसली हं. असर्ट करणं, रिलेशनशिपमध्ये असा नसाल, हां. एक्झर्टिंग ऑनेस्टली तुमचे स्वतःचे स्वत्व, हे फार महत्वाचं आहे. कुठलेच कंगोरे तुमचे जे तुम्हाला एम्बॅरेसिंग वाटतात, ज्याच्याबद्दल तुम्हाला सेल्फ डाऊट आहे, त्याला तुम्ही पुश असाइड करू नका. ऑफ बरं, कोर्स. दुसरी गोष्ट महत्वाची, अगेन मी सांगेन की मला स्वतःला ह्या जर्नीमध्ये वाचन असेल, शिक्षण असेल, पण त्याचबरोबर कम्युनिटी असणं, अशा पद्धतीचं फ्रेंड सर्कल, अशा पद्धतीचं मैत्रीपूर्ण सर्कल निर्माण करणं गरजेचं आहे आपल्याला. आपल्या छोटंसं असू द्या, मोठं असू द्या, पण ज्या व्यक्तींवरती तुम्ही रिलाय होऊ शकता बियॉन्ड लव्ह. कारण हे इंटरडिपेंडन्स ना, अगेन जिथे की ते ट्रस्टेड आणि रिस्पेक्टफुल असं फ्रेंडशिप असेल, जिथे की तुम्ही एकमेकांना
अम, खूप ऑनेस्टली सांगू शकता कोणत्या गोष्टी खटकतात, कोणत्या गोष्टी नाही खटकत. अशा पद्धतीच्या ज्या फ्रेंडशिप्स आहेत ना, त्या फ्रेंडशिप्स कितीतरी फार काही रिवॉर्डिंग असतात, ज्या तुम्हाला अगेन देर इज पॉलिटिक्स, देर इज अगेन पॉवर इम्बॅलन्स, पण त्यातूनही आपल्याला खरोखर ते जे नेगोसिएशन करत करत तो ट्रस्ट बिल्ड करावा लागेल, जिथे की नेगोसिएशन्स नाही राहत आहेत, तिथे की जस्ट सिम्पल कनेक्शन राहत आहे. अँड दॅट दॅट टेक्स अ लॉट ऑफ एफर्ट, टाइम. पण जर तुम्ही ते करायला सुरुवात केलेली आहेत, तर तुम्ही यू आर ऑन द राईट ट्रॅक आणि ते करत राहा. कारण तुमची स्वतःची कम्युनिटी बिल्ड करणं, शिकत राहणं, क्रिटिकल राहणं, हे स्वत्वाला शोधणं, स्वत्वाला मिळवणं आहे. थँक्यू स्वाती आणि स्वर्णमाला. अ, इथे मला मेन्शन करावंसं वाटतं, एक पाकिस्तानी नॉवेलिस्ट आहे मरियम आवान म्हणून. त्यांचं नॉवेल आहे शहरेजाद, म्हणजे सिटी ऑफ सेल्फ. त्यात त्या असा मेसेज देतात की कुठल्याही व्यक्तीचं, म्हणजे त्या स्त्रीबद्दल बोलत असतात, पण आता मी इथे थोडी एक्सपांड करेल. कुठल्याही व्यक्तीचा अ, आयुष्याचा गोल जो आहे, फॉर एक्झाम्पल स्त्रीचा हा पुरुष नसतो, किंवा एखाद्या पर्सनचा कुठेतरी दुसऱ्या पर्सनला मिळवणं हा गोल नसू शकतो. तर सेल्फला मिळवणं हा त्या व्यक्तीचा आयुष्याचा एम असायला हवा. आणि आपला जो कंपॅनियन आहे त्या जर्नीमध्ये आपला साथी असतो. सेल्फला मिळवण्याची दोघांची जर्नी असते आणि त्यात आपण एकमेकांचा हात पकडून सोबत जात असतो. आणि ते प्रेमाचं काय म्हणू शकतो, एक काम असतं. एवढं सांगून आज मी आजची चर्चा थांबवते. म्हणजे ही चर्चा सुरूच राहील, ही जस्ट सुरुवात झाली आहे चर्चेला. अम, तुम्हा दोघींनाही खूप खूप थँक्यू, सत्यशोधक महिला आघाडी करून. आणि आपले जे ऑडियन्स आहेत आणि नंतर बघणारे सुद्धा आहेत, लाईव्ह सहसा वेळ काढून बघतात लोक, तर त्यांना मी सांगू इच्छिते की अशाच चर्चांसाठी आमच्यासोबत जुळत राहा. जय भीम, जय सावित्री, आणि प्रेमाच्या दिवसाच्या शुभेच्छा सगळ्यांना. थँक्यू, थँक्यू. थँक्यू थँक्यू आरती. सर्वांना शुभेच्छा आणि जय हो. भीम. बरं, एक आणखी शेवटची गोष्ट येस अशी येस होती की बेल हुक्स म्हणतात की यू डोंट नीड लव्ह, यू चूज टू लव्ह. येस. So that's also something that goes in tandem with the message of, the journey of self, and love is, you know, part of that journey. येस. Thank you. थँक्यू सो मच बाय. Bye. बाय बाय. जय भीम. Jai Bhim.